काय काय झालं? चहा पावडर, साखर, तेल, चिवडा, मुगडा, मसूर राहिलाय. डिपार्टमेंट जाऊन रिटर्न घरी आले, कारण मी वॉलेट विसरलो होतो, कॅश कार्ड सगळं विसरलो होतो आणि अतुल भरपूर भडकलाय माझ्यावर. हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? मस्त मजेतच असाल. तर वेलकम बॅक टू अवर युट्यूब चॅनल लीव लव अँड बाय. तर आज जवळजवळ साधारण 7 ते 8 महिन्यानंतर शीतल पहिल्यांदा विरारच्या डिमांडमध्ये जाणार आहे. कारण की मेन आमचा प्रॉब्लेम काय तो आम्हाला माहित आहे आणि तो आम्ही नक्कीच तुमच्यासोबत शेअर करू की शीतलला घराच्या बाहेर का जायला मिळत नाही. आणि मी तर घराच्या बाहेर जातच असतो, माझं काम असतं, त्याच्यामुळे मला तर घराच्या बाहेर जाणं असतं. पण शीतल जवळजवळ 7 ते 8 महिने झाले घराच्या बाहेर गेलेली नाही. जास्तीत जास्त काही ते खाली जाणार इथे सोसायटीमध्ये, तिथे जेनीला आसपासचं जे काही लोकेशन असेल, म्हणजे जेनी ज्या वेळेला आमच्या सोबत असणार ना त्यावेळेला तिला थोडंफार फिरायला भेटतो. म्हणजे तसं आता आम्ही जेनीला काय केलं, एक हॅबिट लावलेली आहे. म्हणजे आता साधारण गणपतीचे 7-8 दिवस जे काही गेले त्यावेळेला आपण कसं दिला 15-20 मिनिटं 10 मिनिटं सुरुवात केली. बरोबर, तिला कसं आता ना हा थोडी थोडीशी हॅबिट झाली की बाबा 15-20 मिनिटं अर्धा तास पाऊन तास अशी आता ती घरामध्ये थांबते. तर आता कसं आम्हाला जायचं सामान भरायला, कारण की गेल्या महिन्यात पण आम्ही काही सामान भरलं नाही, कारण की ऑलरेडी आम्ही भरपूर सामान भरून ठेवतो घरामध्ये, एकदाच भरून ठेवतो. तर गेल्या महिन्यात आम्ही सामान काही भरलं नव्हतं, पण आता चाललो आम्ही सामान भरायला. आणि जे काय आम्ही सामान लागते आम्हाला त्याची एक लिस्ट बनवलेली आहे. तर तिला म्हटलं की चल या वेळेला आपण डिमार्टला जाऊ. नॉर्मली काय करतो आम्ही, एखाद्या किराणाच्या दुकानामध्ये जाऊन ती लिस्ट देतो आणि मग तो इकडे आणून देतो. पण या वेळेला म्हटलं चल मग आपण जाऊया डिमार्टला जाऊ. ज्यांनी पण आता घरामध्ये थोडाफार राहते व्यवस्थित, म्हणजे अर्धा पाऊन तास तरी ती राहील ना, जवळजवळ साधारण 1 ते 1.5 तास आपण बाहेर जाणार, तर जेनीला आम्ही घरामध्ये ठेवणार आहे. तर चला बघूया आता डिमार्टला जातानाची काय काय मजा आहे आणि आम्ही डिमार्टमध्ये काय काय सामान घेतो. तर बघूया आता डिमार्ट, इथे 2-3 लोकेशनमध्ये डिमांड्स आहेत. रिलायन्सचं पण आहे, बिग बाजारचं होतं तो आता बंद झालं, त्यांनी रिलायन्सवाल्यांनी टेकओव्हर केलेलं आहे त्यांना. तर चला बघूया, जाऊन येतो आम्ही. इथे घरात थांबून बसा, अजिबात काय ओरडू बिरडू नको. चलो बसून राहा जाणू व्यवस्थित. चला आता मी चाललेलो आहे बी मार्ट. शीतलचा स्पेशल डिपार्टमेंट मॅगी. दुसरं काय घेतलं नाही तरी चालेल, फक्त मॅगी घेतली पाहिजे तिने. तिथे 4-5 पॅकेट घेणार आहे आता. काय घेतलंय? काय घेऊ काय घेऊ, सगळं कन्फ्युजन चाललं तिचं. गर्दी आज पण इथे पूर्ण गर्दी आहे. कोणता घ्यायचा याच्यातला? तुला जो आवडेल तो घे. कोणता वाला?
तोच घे ना बापू का, आपलं काम फक्त मागे मागे जायचंय. काय घेते आता? सगळ्या मॉलमध्ये शोधला ना, ही इथे भेटली आता. चहा पावडर. भेटलं का? कडधान्य घ्यायचे राहिलेले आहेत. कडधान्याचं सेक्शन काय घेते? मसूर. खाली गेलेली. डीमार्टला न येण्यामागचं कारण, जी वस्तू घ्यायची नसेल ना ती पण वस्तू माणूस घेत बसतो. हे सगळं सामान घ्यायचं सोडलं ना, भलतं सगळं सामान घेत बसले. काढतं मी, पकडते. मी माझ्याकडची सांभाळतो. कधीच नव्हता केला. ठीक आहे ना? रिक्षा घेऊन यायला पाहिजे होता आपण. बाईक वरती एवढा सामान किती रिस्की आहे, जेणी बघायला लागेल किती अंगावरती उड्या मारते. हा, सेकंड फ्लोअर, सेकंड फ्लोअर. चला. सर, AAFF लॉक. चलो फटाफट आता. जेनी जेनी आता किती अंगावरती उड्या मारते काय माहिती. जेना चला चला चला. अरे बापरे, गुड गर्ल. अरे अरे जस्ट आलोय आणि आता अरे फालतू मध्ये ना, किराण्यामध्ये गेलो असतो ना किराणा दुकानात, आणि तीन हजार साडेतीन हजार सगळं सामान आलं असं. हे उगाच डबल गेले ना आपले. स्वतः आता अशी कांदे बटाटे विसरले होते, त्यातल्या त्यात कार्ड विसरले. जे ज्याचं चाललंय काय आणायचं कार्ड विसरून घेतले ते डबल डबल फेरी. आता काय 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 साहित्य घेतले फटाफट.
मी कडे मला हवी होती ती घेतलीये. तेल आहे 5 लिटर, बेसन, साबुदाणा, फेसवॉश तुझ्यासाठी, रवा, हे बाकी कडधान्य, साखर, शेंगदाणे, डाळ. अबे सामानाचा खर्च कमी आहे, फक्त बाकी साहित्य जे घेतले त्याचा मला वाटतं जास्त बिल झालं असेल ना. मोदीजी जरा गरिबांवरती लक्ष ठेवा. हा एवढी महागाई जर तुम्ही वाढवली तर कसं व्हायचं. ठीक आहे, जे नोकरी धंद्याला आहे ते आपलं सामान घराची सगळं उदरनिर्वाह करतात त्यांचा, पण बाकी लोकांचं काय. सरकारने पण थोडीशी काही ना काही तरतूद करायला पाहिजे ना त्या लोकांसाठी. महागाई वाढवली तर पगार पण वाढू आमची 60-70 हजार रुपये करून टाका. येस, आपण तिला घालू आता थोड्या वेळात हा टी शर्ट है ना. माझा काय फक्त एक स्लीपर घेतली मी मला फक्त. हा हे सॉक्स घेतले असतील आणि एक फेस वॉश असेल माझा बस. बाकी सगळं गरजेचंच असेल, फालतू असेल असं खर्च नाही. कधी कोणी आला तर आपण पटावट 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 खर्च साहित्य काढ पटापट लवकर आवरून घे सगळं व्यवस्थित लावून घे. बघा फक्त 2 जण आम्ही, 2 जणांना एवढा साहित्य लागतंय. हा 2 महिने जातात ना. आम्ही ऍक्च्युली 1 महिन्याचं सामान भरूनच ठेवतो. आता पण ती माऊ होऊन बसले तिकडे तिकडे बसून गेले बेडरूम मध्ये, वरती खिडकी मध्ये ठेवून दिली तिला. अशा प्रकारचा हा आमचा पूर्ण आता हा जवळजवळ साधारण 1-1.5-2 महिन्याचं सामान आहे आपला, है ना. 2 महिने चला चला टी शर्ट घालायला पटापट खाली उतरा. चलो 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 हे ना तुला टी शर्ट आणला. टी शर्ट जा घाल तिला टी शर्ट जे ना टी शर्ट घालायचं आहे ना तुला आवडतो ना टी शर्ट. हे बघ तुझ्यासाठी टी शर्ट आणलं ये या. अरे वा वा सुपर गर्ल. तो जा तो पाहिजे जरा झाला तिला व्यवस्थित. तो मोठी साईज आहे ना मस्त वाटतो बघ. ओ हो अरे वा अरे वा अरे वा. तुला आवडला टी शर्ट ती बघ कशी कशी बसले मग. जेनूसाठी आमच्या नवीन टी शर्ट ए जेना चल इकडे वरती तिचा टी शर्ट पूर्ण हे कर ना. अरे वा अरे वा. जेना हायफाय कर ये. जेना स्पिन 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 ये. आमच्या सुंदर आणि एकदम टॅलेंटेड आहे. टॅलेंटेड पोगी आहे रेनो. भारी दिसते रे तू, एक नंबर वाटते.
मस्त बसलंय म्हणजे लूज आहे मस्त हा जास्त टाईट नाही काय नाही मस्त वाटतो उलट भारी आहे झेंडा कमी येतील इकडे घेऊन ये ये कुठे गेला कुठे गेला शोध लवकर शोध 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 कुठे ये ए ट्रीट कुठे जरा सोनू कुठे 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 सोनू खाली गेला शोध शोध खाली शोध शोध लवकर ये भारी वाटते रे त्याच्यात चिची चिची बाबा बाबा अजून तिला ना आता आपल्याला माहित झालं तिला हा माप व्यवस्थित बसला आपण तिला अजून तिकडनं ना घेऊन येऊ कसा येतो कसा येतो पुलका अले बापले अले बापले कोणाकडे आता मला तुम्ही सांगा आपण जर एखाद्या ठिकाणी जर चाललेलो आहे आपण तिथून काय विकत घेणार आहे तर आपण सोबत आपल्या काय घेऊन जाऊ समजा मोबाईल घेऊन गेलो जे काय लागणाऱ्या वस्तू घेऊन गेलो पण सर्वात महत्वाचं काय सगळ्यात महत्वाचं तर कार्ड आहे पैसे आहेत है ना वॉलेट आहे आपलं आणि मी वॉलेटच विसरली होती वॉलेटच विसरली आणि तिकडे जाऊन मग नेमकी तिथे गेल्यानंतर अरे आपण कार्डच आणलं नाही आम्ही डीमार्टला पोहोचलो आणि तिथे ना एक HDFC कार्डचं काहीतरी बॅनर लागला होता आणि बॅनर बघून मला असं वाटलं की अतुल आपण कार्ड वगैरे काय नाही आणले आपण कसं शॉपिंग करणार मग काय परत आलो परत आल्यानंतर ही कार्ड घ्यायला आली परत घरी तिचं वॉलेट घ्यायला आणि नेमकी तेवढ्यात बघतोय काय तर अमेझॉनचं पार्सल वाला पण अमेझॉनचं पार्सल घेऊन आलंय म्हणजे मे बी कदाचित जे जे होत ते चांगल्यासाठी पण होत त्याच्यामुळे न रागवता न चिडता न रागवता न चिडता जे झालेलं आहे त्याला स्वीकारायचं आणि पुढे आपलं जे काम आहे ते करत राहायचं तर आता आमची शॉपिंग वगैरे तर सगळी करून झालेली आहे म्हणजे आता आम्ही जवळजवळ साधारण 1 ते 2 महिन्याचा सामान वगैरे आमचं भरून ठेवलेलं आहे त्याच्यामुळे आता सामानाचं टेन्शन नाही आहे काय आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेनी पण व्यवस्थित राहिली अजून आता बघू थोड्या वेळात शीतलला आता सामान वगैरे सगळं लावून घेईल सामान लावून घेतो आणि अशाच प्रकारे आजचा ब्लॉग इथेच संपवतो एक छोटासाच ब्लॉग होता मेन काय ना इथे जेनी असल्यामुळे ना घरामध्ये जाता येत नाही कुठे तिच्यामुळे थोडीशी अडचण होते पण आता ती अडचण ऍक्च्युली अडचण पण बोलता येणार नाही ती जबाबदारी आमची त्याच्यामुळे थोडी थोडी सवय मेन काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो आम्ही मुरबाडला राहायचो मग त्यामुळे ती पण मुरबाडला होती आता मुरबाडला असल्यामुळे तिला तिकडचं वातावरण सूट झालं नंतर मग ती परत बदलापूरला आली बदलापूरच्या वेस्टच्या घरामध्ये बरोबर मग बदलापूरच्या वेस्टच्या घरामधनं परत ईस्टच्या घरामध्ये आता सारखी सारखी शिफ्टिंग शिफ्टिंग इकडे जायचं तिकडे जायचं शिफ्ट होऊन 3 महिने विरारला आलो तिला असं ते माइंडसेट झालं की अरे मला सगळीकडे का फिरवतात का चेंज करताय थोडी ती घाबरते त्याच्यामुळे घरात ती एकटी राहायला मागत नाहीतर आधी ती मस्त राहायची 2-2, 3-3 तास पण घरात व्यवस्थित राहायची पण आता हळूहळू झाली तिला पण आता होते तिला सवय त्याच्यामुळे आम्ही पण तिला सवय आता करून देतोय की हळूहळू राहा बाबा ऍटलिस्ट काय ना थोडंफार म्हणजे बाहेर जाता येतं कुठंतरी आता ही जवळजवळ आम्हाला इथे 8-9 महिने झाले पण हिला अजिबात म्हणजे कुठे फर्स्ट टाइम म्हणजे सामान भरायला गेलो एकदा फक्त आई आणि पप्पा आले होते त्यावेळेला आपण बाहेर गेलो होतो बाहेर गेलो होतो पण असं कोण आल्यानंतरच मग बाहेर जायला भेटतं मी तर काय माझ्या कामानिमित्त मी तर बाहेर मला तर जाणार इव्हन मला खाली असं दूध आणायला किंवा भाजी आणायला सुद्धा जाता येत नाही कारण जेनी मग भुंकते किंवा ती घाबरते त्याच्यामुळे मग आम्हाला जाताच येत नाही कुठे एकतर हा एकटा जाऊ शकतो किंवा मी एकटी जाऊ शकते आणि आता पण मी रक्षाबंधनला मम्मीकडे गेली होती त्याच्यानंतर आज मी बाहेर गेले बरोबर 1 महिन्यानंतर मी आज बाहेर गेली ठीक आहे काही असू दे तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आय होप तुम्हाला ब्लॉग आवडला असेल ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच आमच्यावरती प्रेम करत राहा आम्हाला तुमच्या प्रेमाची तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि
आम्ही तर काही सिम्पथी तुमच्याकडनं मागत नाही कुठल्या प्रकारची. युट्यूबवरती ऍक्च्युली बरंच चाललंय असं, म्हणजे सिम्पथी गरिबी किंवा हे सगळं दाखवून व्ह्यूअर्स वाढवतात, त्याच्यानंतर सबस्क्रायबर वाढवतात, पण आम्हाला तशी करण्याची काही गरज वाटत नाही. आणि नक्कीच जर तुम्ही आम्हाला चांगला सपोर्ट करत राहिला तर आम्ही पण तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पण दाखवत राहू, म्हणजे आम्हाला पण मोटिवेशन मिळतं की चला आपण पण नवीन व्हिडिओज बनवत राहूया, तुमचं एंटरटेनमेंट करत राहूया. तर चला आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. टेक केअर, स्वतःची काळजी घ्या, बाय बाय.